अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत. मी आज मेथी पराठा कसा बनवायचा ते दाखवत आहे. त्यासाठी साहित्य: 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे, 2 चमचे मोठे बेसन पीठ घेतले आहे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे आणि लसूण घालून हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे. 1.5 वाटी मेथी घेतलेली आहे, धुवून स्वच्छ करून चिरून. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तर आता आपण हे मिश्रण सगळं मिक्स करून घेऊ. त्या गव्हाच्या पिठामध्ये बेसन घातले आहे. आता आपण तीळ घालू. ओवा, जिरे घातले. धना पावडर 1 चमचा घातलेला आहे. लाल तिखट 1 चमचा घातलेला आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हिरव्या मिरची घातलेली आहे. त्यामध्ये लसूण टाकून बारीक करून जाडसर वाटून घेतलेली आहे. आता हे जिन्नस आपण मिक्स करून घेऊ. सर्व मिक्स करायचं आहे. त्यामध्ये आता आपण मेथी घालू. मेथी ही बारीक चिरून घेतलेली आहे, धुवून स्वच्छ करून बारीक चिरलेली आहे. मेथी 1.5 वाटी घेतलेली आहे. चवीपुरते मीठ घातले आहे त्यामध्ये. आता याच्यामध्ये पाणी घालून आपण पीठ मळून घ्यायचंय. चपातीचं पीठ मळतो तसंच मळायचंय, पण थोडंसं घट्ट पाहिजे. लागल तसं पाणी घालायचं आहे. त्यामध्ये घट्ट मळून घेतलेलं आहे. थोडं तेल लावून छान मळून घ्यायचंय पीठ परत. आता हे पीठ मळून तयार झालेलं आहे. आपले बघू शकता तुम्ही, छान असं मऊ झालेलं आहे. आता ते 15 मिनिटं आपण झाकून ठेवू. आता 15 मिनिटं झालेले आहे. पाहू शकता पीठ छान मऊ झालेलं आहे. आता आपण पराठे लाटून घेऊ. त्याचे तवा तापत ठेवलेला आहे मी. पराठे लाटून घेऊ. आता आपण तोपर्यंत मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आता आपण पराठे छान खरपूस भाजून घेऊ. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. छान आपण पराठा, तवा तापलेला आहे. आता आपण पराठा दोन्ही बाजूने छान मस्त भाजून घेऊ.
आपला पराठा आता दोन्ही बाजूनी भाजून झालेला आहे. ताटामध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने सर्व पराठे आपण लाटून भाजून घेऊ. अशा प्रकारे मेथी पराठा तयार झालेला आहे. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.